महाविद्यालयाच्या वर्गात तासाला उपस्थिती राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या घटते ही चिंताजनक बाब आहे. प्राध्यापकांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे असं मत ज्येष्ठ व्यवस्थापन शास्त्रज्ञ आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्र. ची. शेजवलकर यांनी व्यक्त केलंय. दिवसेंदिवस महाविद्यालयात वर्गात तासाला उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या घटतेय हे चिंताजनक आहे. प्राध्यापकांनी याचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. पूर्वी व्यासंगी प्राध्यापकांच्या तासांना त्या विषयाचेच नव्हे तर अन्य विषयाचेही विद्यार्थी उपस्थित राहत असत. एवढा प्राध्यापकांच्या विद्वत्तेचा दरारा होता, आज तो कमी का झाला आहे याचे चिंतन केले पाहिजे असं मत ज्येष्ठ व्यवस्थापन शास्त्रज्ञ आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेचे माजी अध्यक्ष प्राध्यापक ची. शेजवलकर यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीने देण्यात येणारा कैलासवासी डॉक्टर ग. ना. जोगळेकर स्मृती पुरस्कार प्रसिद्ध समीक्षक डॉक्टर ल. रा. नासिराबादकर यांना प्रदान करण्यात आलाय. यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ समीक्षक डॉक्टर विलास खोले, नासिराबादकर यांच्या कन्या सुनीता लेंगडे, मसापचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी, कोषाध्यक्ष सुनीता राजे पवार आदी मान्यवर उपस्थित होते. शेजवलकर म्हणाले, डॉक्टर ग. ना. जोगळेकर यांनी परिषदेला नावारूपाला आणले. ते ज्ञानसंपन्न प्राध्यापकांच्या पिढीचे प्रतिनिधी होते. ज्ञानाची श्रीमंती हेच प्राध्यापकांचे खरे वैभव आहे, ते आज दुर्मिळ होत चालले आहे. डॉक्टर विलास खोले म्हणाले, डॉक्टर ग. ना. जोगळेकरांनी अत्यंत कार्यक्षमतेने परिषदेचा कार्यभार पाहिला. त्यांच्या कार्याची मुद्रा परिषदेच्या कारभारावर उमटली आहे. मराठी वाङ्मयाच्या इतिहासाचा दीर्घकाळ रेंगाळलेला प्रकल्प त्यांनी मार्गी लावला आहे. दुरून कोरडे भासणारे जोगळेकर अतिशय रसिक होते. नासिराबादकर म्हणाले, व्यक्तिनिष्ठा, ज्ञाननिष्ठा आणि समाजनिष्ठा हे जोगळेकरांच्या व्यक्तिमत्वाचे विशेष होते आणि त्याला सहृदयतेचे कोंदण होते. साहित्य परिषद म्हटलं की जोगळेकर सर असं समीकरण संवेदनशील मनात कोरलं जायचं. डॉक्टर जोगळेकर हे साहित्य संस्थांचा आधारवड होते. निरपेक्ष आणि निर्लस वृत्तीने संस्थात्मक कार्य कसे पुढे नेता येईल याचा आदर्श वस्तुपाठ त्यांनी परिषदेच्या कार्यातून निर्माण केला. यावेळी उज्ज्वला जोगळेकर, सुनीता लेंगडे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम गेली 9 वर्ष व्यवस्थितपणाने अगदी नेटकेपणाने, जो नेटकेपणा डॉक्टर गंगा जोगळेकर यांच्यामध्ये होता तितक्याच नेटकेपणाने हा